विद्यार्थी मित्रांनो व पालकांनो, मी दीपाली भंगाल. आज आपण इयत्ता तिसरीतील इंग्रजी विषयातील युनिट क्रमांक 6 वरील फेसेस अँड फीलिंग्स हा घटक अभ्यासणार आहोत. आपण आपल्या रोजच्या जीवनात अनेक प्रसंग अनुभवत असतो. एखाद्याला मनासारखी वस्तू मिळाली की त्याला खूप आनंद होतो, तो हसतो, खुश होतो. या उलट एखाद्याला मनासारखी वस्तू मिळाली नाही तर तो दुःखी होतो, उदास होतो. तर अशा विविध भावना आपल्या चेहऱ्यावर नकळतपणे प्रसंगानुसार घडत असतात. तर या विविध चेहऱ्यांचा भावनांचा अभ्यास आपण या घटकात करून घेणार आहोत. चला तर मग पाहूया फेसेस अँड फिलिंग्स.